नमस्कार सगळ्यांना. आज आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात करूया आणि सुरुवात गोडानीच करायची. त्यामुळे आज आपण शंकरपाळी बनवणार आहोत. शंकरपाळ्या माझ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. 1 कप दूध गॅसवर गरम करायला ठेवलं आहे आणि 1 कप दुधाला 1 कप साखर घातली आहे. साखर दुधामध्ये विरघळवून घ्यायचे आणि तूप मी वेगळीकडे वितळवून घेतलं आहे, कारण दुधामध्ये घातलं तर दूध फाटतं. त्यामुळे दुधामध्ये तूप घालायचं नाही. आता आपली साखर विरघळली आहे आणि मी गॅस बंद केला आहे आणि तूप वेगळीकडे वितळवून घेतलं आहे. तूप वितळेल आता आणि थोडंसं कोमट करायला ठेवलं आहे. दोन वाट्या मैदा मी चाळून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता साखर विरघळली आहे दुधामध्ये, त्याच्यात तूप घालून घेतलं आहे आणि आता थोडंसं पिठामध्ये थोडंसं चिमटभर गोडाच्या पदार्थाला थोडं मीठ घालायचं. त्यामुळे थोडं मीठ घातलं आहे आणि आता आपण पीठ मळून घेऊया. आपल्याला लागेल तसं ते सगळं दूध तुपाचं पाणी घालून पीठ मळूया. मला थोडं पीठ मळताना हे जे मी दूध आणि साखर वितळवले ते थोडंसं कमी पडलं. त्यामुळे मी वरून थोडं गरम पाणी करून मग गोळा तयार करून घेतला आहे. थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे मी. आणि थोडी वेलची पूड पण घातली आहे. वेलची पूडने असं स्वाद येतो. आता आपला गोळा तयार झाला आहे. असा घट्टसर आहे आणि त्याचे गोळे तयार करून घेऊया. 2 वाट्या मैद्यात घेतला होता मी, त्याचे 4-5 गोळे झालेत करून. 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं, त्यामुळे थोडंसं मऊ झालं. आता आपले हे 5 गोळे झालेत. एक गोळा लाटायला घेऊया आणि राहिलेल्या गोळ्यावर आपण ओला कपडा झाकून ठेवूया. ओला कपडा ठेवल्यानंतर ते सुकत नाही. आता एकीकडे कढईत तेल पण गरम करायला ठेवूया. हाय फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि नंतर तळताना मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्यायचं. लाटून आता आपण शंकरपाळ्या तुम्हाला पाहिजे तशा आकाराच्या कापून घ्या. कडा कापून घ्यायच्या. सुऱ्याने कट करून घेतले आहे मी. पाहिजे लहान मोठा आकार झाला आहे जरा. आणि आता आपण तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तळायला घेऊया. मीडियम टू लो हायवर तळायच्या. एकदा तेल कडक गरम करून घ्यायचं आणि शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. गोल्डन ब्राऊन कलर, मीडियम गॅसवर तळल्या तर गोल्डन ब्राऊन कलर छान येतो. छान कलर आला आहे आपल्या शंकरपाळ्याला आणि मऊ खुसखुशीत झालेत. चवीला पण छान झालेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.